चौरस आकृती पूर्ण करणे या उपघटकावर आधारित आपल्याला पुढील प्रमाणे प्रश्न येतो। या प्रश्नामध्ये पहा, पुढील प्रश्नामध्ये डावीकडे एक प्रश्नाकृती दिली आहे, तिचा एक भाग वगळलेला आहे। उजवीकडील आकृत्यांपैकी एक पर्याय असा निवडा की त्या पर्यायातील आकृतीची दिशा न बदलता प्रश्न आकृतीचे चित्र पूर्ण होईल। या ठिकाणी आपल्याला या पद्धतीनं पहा, या ठिकाणी प्रश्नाकृती दिली आणि इथे एक चौरस दिलेला आहे। या चौरसाचे चार भाग केलेले असतात आणि या चार भागापैकी कोणता तरी एक भाग आपल्याला रिकामा सोडलेला असतो। असे प्रश्न सोडवत असताना सर्वप्रथम आपल्याला जे चौरसाचे चार भाग केलेले आहेत, एक, दोन, तीन आणि चार, या चार भागांना आपण नावे द्यायची। पहा, हा पहिला भाग ए, त्यानंतर हा दुसरा भाग बी, हा तिसरा भाग सी आणि हा चौथा भाग डी। अशा स्वरूपाचे आपण यांना नावे दिली तर त्यानंतर यांचं निरीक्षण करायचं। भरपूर वेळेला ए या भागाचं बी किंवा सी ही एकतर पाण्यातली आकृती असू शकते किंवा आरशातील आकृती असू शकते किंवा एला घटीवत किंवा प्रतिघटीवत फिरवल्याच्या नंतर बी किंवा सी येऊ शकतो, हे आपल्याला अगोदर पाहून घ्यायचं। पहा, या ठिकाणी ए, बी आणि सी ही आकृती आपल्याला पूर्ण आहेत आणि डी हा भाग अपूर्ण आहे। तर यामध्ये आपण ए आणि बीचं जर निरीक्षण केलं किंवा ए आणि सीचं जर निरीक्षण केलं तर या ठिकाणी आपल्याला असं दिसेल, आपण सर्वप्रथम ए आणि सीचं निरीक्षण करूयात। तर पहा, एमध्ये आपल्याला जे आकार दिसतात त्यामध्ये हा आकार पहा आणि हा आकार पहा, त्यानंतर हा आकार, हे पाहिल्यानंतर तो जर सीमध्ये आपण पाहिला तर हे दिलेले जे काही कोण आहेत हे कोण या ठिकाणी उलटे झालेत आणि बाकी हा भाग जशाला तसा इथं आहे, म्हणजेच एला पूर्णपणे उलट या ठिकाणी इथं दाखवले। म्हणून आता डीला आपण पूर्णपणे उलट डीमध्ये दाखवायचं, असा भाग आपल्याला इकडे पर्यायामधून आपल्याला शोधायचा असतो। तर पहा, इथं फक्त या बाणांची दिशा बदलली, बाकी सर्व जशाच तसंच आहे। म्हणून या ठिकाणी बीमध्ये जे हे कोण या ठिकाणी दिलेले आहेत, या कोणांची दिशा आपल्याला आता बीमधील कोणांची दिशा ही आहे या बाजूला, तर डीमध्ये येताना या कोणांची दिशा उलटी होईल। आता इकडं पर्यायामध्ये पहा, वरच्या बाजूला कोणाची दिशा असलेले कोणते आकार आहे, हे आकार या ठिकाणी कोणाची दिशा इकडं आहे, आपल्याला ती वरच्या बाजूला म्हणजे या बाजूला पाहिजे, म्हणून ही आकृती आपल्यासाठी नाही। त्यानंतर दोन नंबरला पहा, दोन नंबरला जो आपल्याला पर्याय दिलेला आहे, या पर्यायामध्ये बी सारखीच इथं आकार आहेत म्हणून ही आकृतीसुद्धा वगळायची। त्यानंतर तीनमध्ये पहा, तीनमध्ये आपल्याला या बीमधील कोणाचे आकार ज्या बाजूला पाहिजे त्याच बाजूला याचे आकार आहेत, परंतु हा जो रंगवलेला भाग आहे हा रंगवलेला भाग आपल्याला या ठिकाणी पाहिजे म्हणजेच या बाजूला पाहिजे, इथं तो नाही, म्हणून ही आकृती वगळली। आणि त्यानंतर पर्याय क्रमांक चार पहा, हा चार जर इथं आपण जशाच तसा ठेवला तर हे एमध्ये जे बदल झाल्यामुळं सी हा भाग तयार झाला तेच बदल आपण बीमध्ये केल्यानंतर डी तयार होतो, तो पर्याय क्रमांक आहे चार। ही आकृती इथं जशाला तशी दिशा न बदलता जर आपण इथं आणून ठेवली तर आपली ही आकृती पूर्ण होते, म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार। आणि परीक्षेमध्ये आपल्याला या पर्याय क्रमांकाला पूर्णपणे या ठिकाणी गोल करायचं असतं। हा झाला पहिला प्रश्न। त्यानंतर अशाच स्वरूपाचा आपण दुसराही प्रश्न पाहूयात। पहा, या ठिकाणी खाली आपल्याला आणखी एक प्रश्न दिला आहे, हा प्रश्न पहा, प्रश्न दुसरा। यामध्ये सुद्धा आपल्याला एक चौरस आकृतीमध्ये एक अपूर्ण आकृती दिली पहिल्या प्रश्नाप्रमाणेच। या ठिकाणी सुद्धा यांना नावं द्या, ए, बी, सी आणि डी। पहा, या ठिकाणी पहिल्या आकृतीमध्ये ही आकृती जी या ठिकाणी आहे यामध्ये आपल्याला डी हा भाग अपूर्ण दिला होता, तर या भागामध्ये सी हा भाग आपल्याला अपूर्ण दिला आहे। आता निरीक्षण जर आपण केलं तर साधारणपणे या आकृतीचं निरीक्षण केलं तर आपल्याला ए आणि डी या दोघांमध्ये काहीतरी साम्य असलेलं दिसतं। यावरून हे ओळखा की यामध्ये साम्य काय आहे। पहा, इथं जो वरचा भाग आहे एमध्ये तो या ठिकाणी खालच्या बाजूला आला आहे आणि खाली असलेला भाग हा वरच्या बाजूला गेला। हे कधी होतं की ज्या वेळेला ही पाण्यातली प्रतिमा असेल, म्हणजेच ए आणि डी ह्या दोघी एकमेकींच्या पाण्यातील प्रतिमा आहेत। यावरून आपण संबंध लावायचा की एची पाण्यातली प्रतिमा जर डी असेल तर बीची पाण्यातली प्रतिमा सी या ठिकाणी यायला पाहिजे। मग पहा, या पर्यायामध्ये सी
पाण्यातली बी ची पाण्यातली प्रतिमा कोणती येऊ शकेल? तर इथं हा आकार या कोपऱ्यामध्ये आकार हा आहे, तर तो येणार आपल्याला या ठिकाणी, आणि हा आकार जो आहे तो आकार आपल्याला खालून येणार, म्हणजे हा या बाजूला आहे तर तो या बाजूला येणार, अशा पद्धतीचा आकार पहा कोणत्या ठिकाणी येईल, हा भाग या बाजूला। तर इथं जर पाहिलं, एक एक पर्याय पहा आणि पर्याय कमी करा, हा भाग जो या ठिकाणी आहे तो आपल्याला इथं पाहिजे, ह्या इथं आलाय म्हणून पहिला पर्याय कमी केला। दुसऱ्या पर्यायाचं निरीक्षण करा, दुसऱ्या पर्यायामध्ये पहा हा भाग जशाला तसा इथं दिसतोय आणि हा भागसुद्धा या ठिकाणी आहे म्हणून हा भाग आपल्याला थोडासा विचार करण्यासाठी ठेवायचा। त्यानंतर तिसरा पर्याय पहा, तिसऱ्या पर्यायामध्ये सुद्धा हा भाग इथं आहे, इथं आहे, हा सुद्धा आपल्याला विचार करायला ठेवायचा। आणि चार नंबर पहा, चार नंबर हा पूर्णपणे चुकीचा आहे, आता आपल्याला विचार करण्यासाठी पर्याय राहिले फक्त दोन। अशा पद्धतीनं आपण प्रथम निरीक्षणातून हे आपले पर्याय अगोदर कमी करून घ्यायचे। आता पहा, पर्याय क्रमांक दोन आणि तीनचं निरीक्षण करा, या ठिकाणी हा जो आकार दिलेला आहे हा आकार मोठा आहे आणि इथं दिलेला आकार हा छोटा आहे, या ठिकाणचा आकार मोठा आहे, या आकारावरून पर्याय क्रमांक दोनसुद्धा या ठिकाणी चुकीचा निघतो आणि पर्याय क्रमांक तीन हे आपलं या पर्याय क्रमांक तीन हे आपलं या बीचं बरोबर पाण्यातील प्रतिमा आहे, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे आपलं या प्रश्नाचं उत्तर आहे। या पर्यायाच्या क्रमांकाला इथं गोल करायचं। त्यानंतर पाहूया प्रश्न तिसरा। आता या प्रश्न तिसऱ्यामध्ये सुद्धा याच पद्धतीनं सर्वप्रथम या ठिकाणच्या भागांना नावं द्या, नाव देण्याच्याऐवजी तुम्ही या ठिकाणी क्रमांक दिले तरी चालतात, एक दोन तीन आणि चार। आता इथं पहा, जे दोन भाग पूर्ण आहेत त्यांचं अगोदर निरीक्षण करायचं। इथं भाग क्रमांक दोन आणि भाग क्रमांक चार या दोघांमध्ये आपल्याला साम्य दिसतं, म्हणून या दोघांचं आपण निरीक्षण करू। दोनचं जर आपण पूर्णपणे निरीक्षण केलं तर आपल्याला असं दिसतं की दोनला पूर्णपणे 180 अंशातून फिरवून, म्हणजेच याला उलट केलं तर भाग चौथा भेटतो। यावरून तीन क्रमांकाचे भाग आपला पूर्ण आहे, याला पूर्णपणे 180 अंशातून फिरवायचं, म्हणजेच याला जर उलट आपण इकडं ठेवलं तर आपल्याला पर्याय क्रमांक, या सर्व पर्यायामधून आपल्याला भाग क्रमांक एक मिळेल। मग पहा, आता निरीक्षण करा, इकडं हा भाग आपल्याला इकडं घेऊन गेलो तर काय होणार, हा चौरस या बाजूला जाणार, ही रेषा राहणार, आणि महत्त्वाचं म्हणजे या बाणांची दिशा पहा, हे कोण, इथं या बाणाची दिशा इकडं आहे तरी या ठिकाणी बदलली, म्हणून या ठिकाणी हे जे कोण आहे याची दिशा ही आहे या बाजूला, म्हणून ती इथं गेल्यानंतर ती या बाजूला होणार, ही जे इकडं बाणाची दिशा आहे कोणाची ती या बाजूला होणार। म्हणजेच या दोघावरून निरीक्षण करा की आपल्याला कोणते पर्याय या ठिकाणी येईल आणि कोणता पर्याय कमी होईल। या बाणावरून पर्याय कमी करूयात। पहा, इथं जसा बाणाचा भाग आहे तोच इथं आहे म्हणून हा पर्याय कमी झाला। त्यानंतर हा उलट पाहिजे, इथं उलट आहे, हा उलट पाहिजे, इथं उलट आहे, हा आपल्याला विचार करण्यासाठी ठेवूया। तिसऱ्यामध्ये सुद्धा हे भाग जसे उलट पाहिजे तसेच भाग झालेत, हाही विचार करण्यासाठी ठेवू। आणि चौथा पहा, हा पूर्णपणे याच्या वेगळा आहे, हा भागही कमी झाला, म्हणजे या ठिकाणी आपल्याला फक्त दोनच पर्याय उरले, पर्याय क्रमांक दोन आणि तीन। आता या दोघांचं बारकाईनं निरीक्षण करा, हा भाग जर आपण इकडं नेला तर ही रेष इथं राहील आणि ही रेष इथं जुळेल। मग यावरून जर पाहिलं तर इथं आपल्याला फक्त एकच रेष आहे आणि इथं ही एक रेष आहे, ही एक रेष आहे, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे आपलं या प्रश्नाचं उत्तर आहे। अशा पद्धतीनं आपण दिलेल्या पर्यायांची संख्या कमी करायची, आपल्याला जे काही आकृतीचे भाग आपण चार केलेले आहेत त्यापैकी त्या भागातील छोट्या छोट्या आकृत्यांची किंवा छोट्या छोट्या चिन्हांचं निरीक्षण करून एक एक पर्याय असा कमी करायचा आणि त्यानंतर आपलं उत्तर काढायचं। त्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न चौथा। यामध्ये पहा, चार भाग दिलेत पण चारही भागामध्ये आपल्याला सारखेच आकार दिसतात। पहिले क्रमांक देऊयात, एक दोन तीन आणि चार। आता इथं जर निरीक्षण केलं तर पर्यायसुद्धा सारखेच दिसत आहेत, असं जेव्हा आपल्याला दिसेल त्यावेळेला त्याचं आणखी जास्तीचं बारकाईनं निरीक्षण करा। या ठिकाणी दिलेले एक उभ्या रेषा आणि दुसऱ्या तिरप्या रेषा आहेत, यावरून तयार झालेले आकार या प्रत्येक एक दोन आणि चार या चारही भागात सारखेच आहेत, म्हणून
तीन क्रमांक जो रिकामा भाग आहे यामध्येही तसेच येतील, उभ्या रेषा आणि तिरप्या रेषा। आता पर्यायामध्ये पहा उभ्या आणि तिरप्या रेषा कुठं आहेत। पर्याय क्रमांक एकमध्ये उभ्या आणि आडव्या रेषा, म्हणून हा आपला कामाचा पर्याय नाही, पर्याय कमी केला। दुसऱ्या पर्यायामध्ये एक उभ्या रेषा आहेत आपल्याला पाहिजे, दुसऱ्या तिरप्या आहेत, पण या तिरप्या वरून आलेल्या आहेत रेषा। पहा या भागातून रेष आली इकडं, पण आपल्याला पाहिजे अशी तिरपी रेष, म्हणून हा पर्यायही आपला नाही। त्यानंतर तीन क्रमांकाचा पर्याय पहा, या तीन क्रमांकाच्या पर्यायामध्ये उभ्या रेषा आहेत आणि ह्या तिरप्या रेषा आहेत, हा एक पर्याय आपल्याला ठेवायचा। आणि चौथ्याचं पण अगोदर निरीक्षण करा, इथं पूर्णपणे तिरप्या म्हणजे अशा रेषा आहेत आणि ह्या अशा, आणि आपल्याला रेषा पाहिजे ही उभी आणि त्यानंतर ही तिरपी। म्हणजेच या प्रश्नामध्ये सुद्धा पर्याय क्रमांक तीन आपल्याला या चौथ्या भागासाठी, म्हणजेच या रिकाम्या असलेल्या तीन नंबरच्या भागासाठी हा जुळतो, म्हणून इथंसुद्धा पर्याय क्रमांक तीन हेच आपलं उत्तर आहे। अशा पद्धतीनं अपूर्ण आकृती पूर्ण करत असताना आपल्याला दिलेल्या जे काही चौरस आकृती आहे, या चौरस आकृतीचे चार भाग, या प्रत्येक भागाला क्रमांक द्या आणि त्यावरून त्यांची पाण्यातली प्रतिमा आहे का, आरशातली प्रतिमा आहे का, घटीवत फिरते का, हे पाहून आपल्याला यामधील प्रश्न सोडवावे लागतात।